ये फिर आ गया। अभी मजा आएगा ना भिड़ो। ओके, तर भावनो डेमो व्हिडिओ कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीचा जे तुम्ही सॉन्ग आता ऐकलंय ते सॉन्ग इंस्टाग्रामला खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, त्यामुळे आपण जे ते या सॉन्गवरती व्हिडिओ बनवला. तर भावनो अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती खूप सारे बघायला मिळणार आहेत. पण त्यांच्यापेक्षा जास्त डोकं लावून आणि नवीन कन्सेप्टवरती बनवलेला व्हिडिओ म्हणजे आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केलं तर लाईक पण करून टाका. जे कोणी नवीन आपल्या चॅनलवरती आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर भावनो अशा पद्धतीचे नवीन आणि कडक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला दररोज बघायला मिळणार, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर भावनो अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन आणि आपल्या मटेरियलची गरज असणार. ते मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती दिलेले आहे. तुम्ही वेबसाईटवरती जाऊन ते मटेरियलचे ते अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. तर भावनो अशा पद्धतीचा व्हिडिओ तुम्ही जे ते बनवून इंस्टाग्राम ते अपलोड करून द्या भावनो, कारण की ते खूप सारे तुम्हाला फॉलोअर्स आणि व्ह्यूज तर खूप छानच मिळणार आहेत भावनो. त्यामुळे जे ते आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा कंप्लीट आणि व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला जे ते सबस्क्राईब करून टाका. तर भावनो तुम्हाला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर आपला बिटमार्क प्रोजेक्ट आणि सेक्युपेट तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती इम्पोर्ट करून घ्यायचा. इम्पोर्ट केल्यानंतर भावनो तुम्हाला आपल्या जे ते अशा पद्धतीचे ग्रुप लेअर जे ते ॲड करून दिले आणि आपले जे ते लिरिक्स पण तुम्हाला ॲड करून दिले. तर तुम्हाला काय चेंजेस वगैरे करायचं असेल तर बाकी काही नाही भावनो, फक्त या ग्रुपवरती टच करायचं. एडिट ग्रुपवरती जाऊन तुम्हाला इथून जे ते वरच्या लेअरवरती टच करून अशा पद्धतीने इथून टेक्स्ट जे ते तुम्हाला एडिट करून घ्यायच्या. तर तुम्हाला जे करायचं ते करू शकता भावनो. अशा पद्धतीने सेम प्रोसेस तिन्ही लेअरची असणार आहे. ते तिन्ही लेअरचं तुम्हाला करून घ्यायचं. फक्त आता इथे काय करायचं भावनो, फक्त आपला इमेजेस ॲड करायचे. 15.25 पाशी येऊन प्लस आयकॉन मीडियामध्ये जाऊन भावनो तिथून जे ते तुम्हाला कोणते पण इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर मी अशा पद्धतीने या सॉन्गमध्ये हे जे ते दोन हिरो आणि हिरोईन जे होती या सॉन्गमध्ये, हे जे ते खानदेशी सॉन्ग असणार आहे त्या सॉन्गमध्ये हे जे ते दोन हिरो आणि हिरोईनी होती, त्यामुळे त्यांची इमेजेस आपण वापरले. तर नाव काय तेवढे आपल्याला पाठ वगैरे नाही तिथं काय नाही, फक्त तुम्हाला इथे अशा पद्धतीचे जे इमेजेस तुम्हाला ॲड करायचे आहेत ते इमेजेस तुम्ही इथून ॲड करून घ्यायचे भावनो. ॲड करून झाल्यानंतर सिम्पली आता इथे मी थोडेसे इमेजेस ॲड करून घेतो तुम्हाला दाखवण्यासाठी. बाकी काय नाही भावनो, सेक्युपेट काय अशा पद्धतीचं काय अवघड वगैरे नाही. तुम्ही पण कोणते पण इमेजेस इथे वापरू शकता. बाकी खूप सोप्या पद्धतीचं आहे. बाकी तुम्हाला काय करायचं नाही, फक्त व्हिडिओला लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर भावनो मराठी माणसाला सपोर्ट करत चला, काही विषय नाही. फक्त तुम्ही व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. जे काय आहे ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथपर्यंत झाल्यानंतर भावनो तुम्हाला आता इथून जे ते आपण इमेजेस ॲड केले होते भावनो तिथे यायचं आपल्याला, म्हणजे आपल्याला इथपर्यंत यायचं 15.25 पासून यायचं आणि प्लस सेकंड आणि मीडियामध्ये जाऊन भावनो तुम्हाला इथून एक ब्लॅक साईड ओपेन जी मी दिलेली आहे भावनो, ते ब्लॅक साईड ओपेन तुम्हाला अशा पद्धतीने ॲड करून घ्यायची आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची आणि फर्स्ट पोझिशनला यायचं व्हिडिओच्या आपल्या जिथून आपला व्हिडिओ स्टार्ट होते तिथून यायचं आणि बॉर्डर पेनची पण इथून ॲड करून घ्यायची. ॲड करून झाल्यानंतर भावनो अशा पद्धतीने व्हिडिओच्या शेवटपर्यंत पण याला पण ॲड करून द्यायचं बॉर्डर पेनजीला. आणि तिथून झाल्यानंतर भावनो जिथून आपण ब्लॅक साईड पेनची ॲड केली होती 15.25 पासून तिथून जे ते आपल्याला एक आपली स्पेशल टेक्स्ट पेन जी बनवून दिलेली आहे, ही टेक्स्ट पेन जी तुम्हाला इथून ॲड करून घ्यायची. मी इथे ॲड करून घेतो भावनो, बघू शकता अशा पद्धतीने ही टेक्स्ट पेन जी असणार आहे यांना मूवमेंट्समध्ये जाऊन थोडंसं छोटं करून खालती सेट करून घ्यायचं. तर मी अशा पद्धतीने ॲड करून देतो भावनो इथे. तर तुम्हाला पण अशा पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्यायचे. ॲड करून झाल्यानंतर भावनो हिला पण अशा पद्धतीने शेवटपर्यंत लांबून द्यायचं. लांबून झाल्यानंतर बघू शकता आता इथपर्यंत झाल्यानंतर काय नाही, बाकी सोप्या पद्धतीची प्रोसेस असेल हे जे ते फॉलो करून घ्यायचे तुम्ही. आणि तुम्हाला आता इथे पहिला सेक्युपेटवरती टच करायचं आणि इफेक्टमध्ये जायचं 3 डॉट जाऊन सिम्पली कॉपी पेस्ट करून आपला बॅक यायचं
आपल्या मेन बिटमार्क प्रोजेक्टमध्ये. मेन बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर भावनो तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आणि एक फोटो आपल्याला जे ते बॅक द्यायचा. तुम्ही डेमो व्हिडिओमध्ये बघितलं तशा पद्धतीचा बॅक दिल्यानंतर जे तिसरा इमेज असेल त्यावरती टच करून पेस्ट करायचा आणि एक फोटो बॅक द्यायचा आणि बाकीच्या फोटोला पेस्ट करायचा. ही प्रोसेस जे तुम्हाला शेवटपर्यंत फॉलो करायची आणि बाकीचा एक सेकंड राहिलेला ते आपण जे ते बॅक दिलं त्या फोटोला सेकंड जे ते पेस्ट करून घ्यायचा. बघू शकता भावनो अशा पद्धतीने कॉपी पेस्ट केल्यानंतर आपल्याला मेन बिटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन आपल्याला जे ते जे आपला दुसरा इमेजेस बॅक दिला होता त्या इमेजेसला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचा. ही जे ते प्रोसेस तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची भावनो. अशा पद्धतीची प्रोसेस जे ते तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत केली तर तुम्हाला जे ते स्टेटस बनून जाईल. त्यामुळे भावनो तुम्हाला सांगतो दरवेळेस तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर आता इथपर्यंत ही प्रोसेस झाल्यानंतर भावनो तुम्हाला यावरती तुमच्या इंस्टाट्यूबचे लोगो जे असतील ते तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने ॲड करून घ्यायचे. ॲड करून झालं त्याचा सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअरच्या ऑप्शनवरती टच करायचा आपला आणि खाली एक्सपोर्टवरती बटनावरती टच करून फुल एचडीमध्ये आजचा स्टेटस आहे ते आपल्या गॅलरीत सेव्ह करून घ्यायचा. तर भावनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्कीच सांगा. तर भावनो आजच्या व्हिडिओ तितकं तर भेटूया एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.